नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहोत सर्वजण पिझ्झा खायला. माझ्या एका मित्राचं कॅफे आहे सातारामध्ये, कॅफे बिफे नावाचं, देवी चौकामध्ये आहे. तर तिथे आपण चाललेलो आहोत पिझ्झा खायला. खूप ऐकलंय त्या पिझ्झाबद्दल की खूप चांगला भेटतो मित्रांकडून. मी आत्तापर्यंत कधी टेस्ट केलेला नाही आहे, त्यासाठी आपण तो टेस्ट करायला जाऊयात. त्याची टेस्ट कशी आहे, किती त्याची प्राईस आहे, ते सर्व काही तुम्हाला बघायला भेटेल ह्या व्हिडिओमध्ये आणि बऱ्याचशा मस्ती. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हो, एक न्यू प्रोजेक्ट म्हणजे आम्ही थोडंसं बाहेर चाललो आहे आपण, तर त्याच्या बाबतीत पण व्हिडिओ येतीलच. आता आपण चाललेलो म्हणजे रिव्हील नाही करत, बट लांब जाणार आहोत आपण. 5-6 दिवसाची एक मोठी ट्रिप केलेली आहे आणि त्याच्या व्हिडिओसुद्धा लवकरच चॅनलवरती येतील. तर थोडासा तुमचा अजून चांगला सपोर्ट दिसला तर अजून आपण एक्सप्लोअर करूयात, ठीक आहे? तर चालतंय, मग भेटूयात कॅफे बिफेमध्ये. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. चलो बाय. मला घेतलेलं आहे म्हणजे मला बाईकवरती घेतलेलं आहे. बाईकवर घेतलेलं आहे. आता आम्ही निघालो रुपेशच्या कॅफे बिफेमध्ये, देवी चौक सातारा येथे. सोमनाथ थोडे. तर भेटूयात आपण. तुम्हाला तुमच्या कॅफेबद्दल काय बोलायचं? माझा कॅफे खूप मस्त आहे. हा कुठला शेफ? पनीर चिल्ली. आणि हा कुठला? चिकन चिल्ली. चिकन मॅक्सिकन, पनीर चिल्ली. 2 पिझ्झा आपल्यासाठी तयार करतात ना. या प्रकारे आपल्या इथे पनीर फ्राय होत आहेत. परत घेऊन तयार. एक नंबर. कॅफे बिफे मालक आलेले आपल्या विचारतात कसं वाटतं, बोल लवकरच. एक नंबर. क्रंची, ज्युसी, सॉफ्ट सगळं सोबत आहे. टेस्ट पण एक नंबर. प्लीज सबस्क्राईब माय चॅनल. प्लीज सबस्क्राईब ह्याचं चॅनल करा. आत्ता माझं काढलं माझ्या. एक पिझ्झा संपवल्यानंतर आम्हाला दुसरा पिझ्झा आलेला आहे. या पिझ्झाचं नाव आहे चिकन अमेरिकन. काय? ह्या पिझ्झाचं नाव आहे चिकन मेक्सिकन. परीक्षेचं भागलेलं. आता परीक्षेत काय खाणार नाही आहे, एकटा मी खाणार आहे. चला कर चालू. हां, एक नंबर. अजून काय? आणि मस्ट रेकमेंडेड. कॅफे बिफेला या, मस्ट विजिट. आणि आता आम्ही निघालोय परत. आम्ही मस्तपैकी एकदम खूप छान असा आमचं पिझ्झा पार्टी झालेली आता दोघांच्यात. मी पैसे दिलेत सगळे. आणि हा मेन म्हणजे आम्हाला पिझ्झा एकदम हवा तसा भेटला. आणि पिझ्झाची प्राइस एकदम स्वस्त, म्हणजे आपल्याला असं कधी आपण वाटेल तेव्हा खाऊ शकतो, असं एकदम परवडणाऱ्या किमतीमध्ये आम्ही आज पिझ्झा खाल्लेला. त्यामुळं आम्ही रेकमेंड करू तुम्हाला पण, कधी साताऱ्यामध्ये तुम्हाला पिझ्झा खायची इच्छा झाली, मस्त विजिट कॅफे बिफे देवी चौक. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय बाय.